हॅलो एव्हरीवन, मी तृप्ती. तुमचं सर्वांचं तृप्ती विधाते आपल्या चॅनलमध्ये खूप मनापासून स्वागत आहे. तर आजची ही रेसिपी खास पाहुण्यांसाठी केली जाणारी नाश्त्याची रेसिपी आहे. रेसिपीचं नाव आहे कांदे वाटाणे पोहे. अगदी अशी वेगळी आणि खायला आणि कोणीही पाहुणे घरी आले तरी त्यांना आवडेल अशी नाश्त्याची रेसिपी आहे. तर ही रेसिपी कशी बनवणार आहे त्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. कांदे वाटाणे पोहे बनवण्यासाठी लागणारे साहित्य बघून घेऊया. हे बघा, मी इथे अर्धा किलो पोहे घेतलेत. तसेच 2 चमचे तेल घ्यायचं आहे, हळद पावडर, मीठ, 1 छोटा चमचा जिरा आणि राई, 1 मोठा चमचा साखर, 1 उकडलेला बटाटा, अर्धा वाटी किसलेलं सुकं खोबरं, अर्धा वाटी कच्चे पोहे, 10 ते 15 कढीपत्त्याची पाने, 6 ते 7 पोपटी मिरच्या बारीक चिरून घेतलेत, पाव वाटी कच्चे वाटाणे आणि 1 मोठा बारीक चिरलेला कांदा. पोहे बनवण्याच्या अगोदर आपल्याला अर्धा वाटी कच्चे जे मी पोहे घेतलेत ते तळून घ्यायचे आहेत. त्यासाठी एका पॅनमध्ये मी ऑलरेडी तेल गरम करून घेतलेलं आहे. हे पोहे आपण तेल गरम असतानाच व्यवस्थित चारी बाजूने तळून घ्यायचे आहेत. एक 6 ते 7 सेकंद फक्त लागतात तळून घ्यायला. लालसर करायचे नाही आहेत, असे कुरकुरीत पोहे बनवायचे आहेत. लगेच झाऱ्याच्या साहाय्याने एका प्लेटमध्ये हे पोहे काढून घ्यायचे आहेत, जेणेकरून ओव्हर फ्राय होऊ नये. तळताना गॅस स्लो ठेवायचा आहे. त्याच तेलात आता आपण पाव वाटी कच्चे वाटाणे तळून घ्यायचे आहेत. वाटाणे अजिबात धुवून पाण्यात तळायला टाकू नका. असं केल्यास तेलाचे टिपके अंगावर उडू शकतात. वाटाणे तळताना जरा काळजी घ्यायची आहे. आपल्याला स्लो गॅसवरतीच वाटाणे तळायचे आहेत. तेलाचे टिपके अंगावर उडू नये म्हणून जरा डिस्टन्स ठेवूनच वाटाणे तळायचे आहेत. वाटाणे असे कुरकुरीत करायचे आहेत, ओव्हर फ्राय करायचे नाही आहे. वाटाणे एक 10 ते 12 सेकंदात तळून होतात. तळल्यानंतर त्याच पोह्याच्या सेम डिशमध्ये ट्रान्सफर करायचे आहेत. हे बघा, अशा प्रकारे मी पोहे आणि वाटाणे तळून घेतले आहेत. आता आपण पोहे बनवायला स्टार्ट करणार आहोत. तर त्यासाठी एका कढईत मी 2 मोठे चमचे तेल घेणार आहे. गॅस मीडियम ठेवायचा आहे. तेल गरम झालं की त्यात 1 छोटा चमचा जिरा आणि राई टाकायची आहे. जिरे राई तेलात मस्त तडतडून द्यायची आहे. त्यानंतर त्यात 10 ते 15 कढीपत्त्याची पाने टाकायची आहे आणि व्यवस्थित एकदा हलवून घ्यायचं आहे. त्यानंतर 1 मोठा बारीक चिरलेला कांदा टाकायचा आहे. कांदा तेलात सोनेरी कलर येईपर्यंत परतत राहायचा आहे. कांदा हा मीडियम फ्लेमवरती परतायचा आहे. हे बघा, कांद्याचा रंग चेंज झालेला आहे. आता त्यात 6 ते 7 पोपटी मिरच्या बारीक चिरून टाकायचा आहे. तुम्हाला जसं तिखट हवं त्याप्रमाणे पोपटी मिरच्या घेऊ शकता. मिरच्या तेलात व्यवस्थित फ्राय करून घ्यायच्या आहेत. पोपटी मिरच्या तेलात फ्राय करून झालं की आपण आता त्यात अर्धा छोटा चमचा हळद टाकणार आहोत. हे तेलात व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे एकदा उलटण्याने. मग आता त्यात आपण एक उकडलेला मोठा बटाटा टाकणार आहोत. हा बटाटा मी अगोदर उकडला होता, मग त्याची वरची सालं काढून बारीक तुकडे करून घेतले. फक्त 15 सेकंदासाठी तेलात फ्राय करायचा आहे. बटाटा फ्राय करून झाला की आता आपण त्यात अर्धा किलो पोहे टाकणार आहोत. हे पोहे मी अगोदर व्यवस्थित निवडून घेतले होते. मग एकदा स्वच्छ पाण्याने धुवून घेतले होते. मग 10 ते 15 मिनिटासाठी तरी भिजवायला ठेवलं होतं. जसं पोहे घेणार तसं पाणी घेऊन भिजवायचं आहे. हे मिश्रण व्यवस्थित 2 ते 3 मिनिटं तरी व्यवस्थित पोहे मिक्स करायचं आहे, परतायचं आहे. जर तुमचे भिजवलेले पोहे सुकले असतील किंवा वाळले असतील तर पोहेवरती थोडं पाणी शिंपडून घ्यायचं आहे, जेणेकरून ते ओलसरपणा यावा. पूर्ण प्रोसेस ही आपण मीडियम फ्लेमवरती मिक्स करून घ्यायची आहे. आता आपण त्यात थोडी साखर टाकणार आहोत, जेणेकरून आपल्या पोह्याला थोडा गोडसरपणा येईल. तसेच आपण चवीनुसार मीठही टाकायचं आहे.
आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे। त्यानंतर आपण आता तळलेले हे पोहे आणि वाटाणे त्यात टाकून व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत। आपले पोहे तयार करून झाले आहेत। आता आपण त्यावर झाकण ठेवायचं आहे, जेणेकरून गरम वाफेमुळे पोह्याला एक मऊसूतपणा येईल। पोहे गरमही राहतात, त्यामुळे पोहे बनवले की लगेच 5 मिनिटांसाठी झाकण ठेवायचं आहे। 5 मिनिटं झालेले आहेत, आपण चेक करूया। हे बघा, पोहे दिसायला किती सुंदर वाटत आहेत। तसेच आपल्या पोह्यांना सुद्धा एक मऊसूतपणा आलेला आहे बघा। आपली ही डिश, नाश्त्याची डिश रेडी आहे सर्व करण्यासाठी। हे पोहे किसलेल्या सुक्या खोबऱ्याने आणि थोड्या कोथिंबीरने गार्निश करून घ्यायचं आहे। तर मंडळी, आजची ही कांदे वाटाणे पोहेची नाश्त्याची रेसिपी कशी वाटली हे कमेंट करून नक्की कळवा। तसेच आजची नाश्त्याची रेसिपी आवडली असेल तर लाईक आणि शेअर करायलाही विसरू नका। तुम्ही सुद्धा अशा प्रकारे पाहुणचारासाठी असा नाश्ता नक्की करून बघा। आजची नाश्त्याची रेसिपी आवडली असेल तर आपल्या चॅनललाही सबस्क्राईब करायला विसरू नका। अशाच नवीन रेसिपीसोबत भेटत जाईन। खात राहा, पीत राहा आणि नवीन नवीन रेसिपी बनवत राहा। टिल देन बाय।